काँग्रेस आपली विचारसरणी काँग्रेसची जी आहे ती देशहिताची आहे, सर्वधर्म समभावाची म्हणजे देशहिताची आहे. सत्तेसाठी हातमिळवणी करण्याची भूमिका कधीही काँग्रेसची राहिली नाही आणि कधी राहणार पण. आम्ही सांगितलं त्यांची भूमिका त्यांनी सांगितली. राहुल गांधीजी आणि उद्धव ठाकरे साहेब बसून निर्णय करतील. अरे ते आम्ही पण जाणार अयोध्येला, त्याला काही, मी हिंदू आहे, मी जाणार, मी पण अयोध्येला जाणार. छत्रपतींनी म्हटलंय, छत्रपती संभाजी महाराज यांनी नवा पक्ष काढून याची घोषणा केली आहे. देशात अनेक पक्ष काढणारे लोक आहेत, आले अनेक पक्ष आले गेले अशी परिस्थिती चालत राहते. लोकशाही आहे. यात्रेचा काही परिणाम होईल का? मुख्यमंत्री जे काढतात त्यांनी पहिले शेतकऱ्यांसाठी करावं. तुम्ही अखेर शिवधनुष्य अत्याचाराच्या विरोधात होतं, आता तर रोज हे सरकार अत्याचार करत आहे शेतकऱ्यांच्या, तरुणांवर अत्याचार करत आहे, महिलांवर अत्याचार चाललेला आहे, गरीब माणसावर अत्याचार आहे, आनंद सीधा कोणाच्या घशात चाललेला हा लोक बघतात आहे. त्यामुळे धनुष्यबाण घेऊन जेव्हा चालतात त्याला धनुष्यबाण हे न्याय व्यवस्थेचा असतो, पण इथं अन्याय व्यवस्थेने निर्माण झाली. तेलंगणाचे मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांचा पक्ष आगामी निवडणुका महाराष्ट्रातल्या लढणार. मी लोकशाही आहे, सगळ्यांना उभा असतं, त्याच्यामुळे कोणालाच अडचण नाही. कारण की त्याला काय आखरी जनतेच्या दरबारात कोणालाही जाण्याचा अधिकार आहे, आखरी जनता ठरवेल. तीन घटक पक्ष आहेत, त्याच्यामुळे आता राहुल गांधीच्या या वक्तव्यामुळे एखाद्या पक्षाला जर नुकसान होत असेल तर आपली भूमिका ते बदलणार आहेत का? एक बघा, काँग्रेस आपली विचारसरणी काँग्रेसची जी आहे ती देशहिताची आहे, सर्वधर्म समभावाची म्हणजे देशहिताची आहे. काँग्रेस आपल्या विचारसरणीच्या बाहेर जाणार नाही. काँग्रेसनीच या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं, काँग्रेसनीच या देशाला मुख्य प्रवाहात उभं करण्याचं काम केलेलं आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या आधारावर. त्याच्यामुळे सत्ता येणार जाणार हा सगळा विषय नंतरचा आहे. जे प्रिन्सिपल असतात, जे तत्व असतात, त्या तत्वाला कुठेही बाजूला जाऊन सत्तेसाठी हातमिळवणी करण्याची भूमिका कधीही काँग्रेसची राहिली नाही आणि कधी राहणार पण. मी एक बघा, मी तुम्हाला सांगितली त्या पातळीवर ही चर्चा होणार. कारण की जी आघाडी झालेली होती त्यावेळेस मॅडम सोनियाजींच्या याच्यामध्ये ती चर्चा झाली होती. आखरी निर्णय त्या लेव्हलवर. भाऊ, मुख्यमंत्र्यांनी काल राज ठाकरे यांची भेट घेतली आणि ही भेट जी त्यांनी ज्या कबरीवर आक्षेप घेतला होता ती काढली, त्यानिमित्तानं सदिच्छा भेट होती. खरं तर मोठ्या प्रमाणात राज्यामध्ये अधिवेशनाच्या काळामध्ये जे अवकाळी पाऊस आला, गारपीट झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. असंख्य शेतकऱ्यांनी या राज्यामध्ये आत्महत्या केल्या, असंख्य शेतकऱ्याचे कुटुंब अन्नदात्याचं उद्ध्वस्त झालेलं आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांनी त्यांच्या दारात गेला पाहिजे, त्यांच्याशी त्या परिवाराला सांत्वन करायला पाहिजे. तर ठीक आहे, मुख्यमंत्री ते व्यक्तिगत त्यांचं कोणाचं नातं काय करायचं होतं त्यांनी करायचं. आठवले असं म्हणतायत, नरेंद्र मोदी आणि शरद पवार यांनी एकत्र यायला आलं पाहिजे नागालँडमध्ये, ज्या पद्धतीनं ते सरकारमध्ये सामील झाले, एनडीए मध्ये यावं त्यांनी आणि शरद पवार मित्र आहेत नरेंद्र मोदी. शरद पवार साहेबांचा पक्ष वेगळा आहे, त्यांच्या पक्षातले निर्णय काय घ्यायचे ते त्यांनी घ्यायचे असतात, त्याला त्याच्यात आम्हाला हस्तक्षेप करायचं कुठलंही कारण नाही. एकीकडे त्या प्रकारे आम्ही सांगितलं त्यांची भूमिका त्यांनी सांगितली. राहुल गांधीजी आणि उद्धव ठाकरे साहेब बसून निर्णय करतील. सामन्यामधून की भारत जोडो आंदोलनामध्ये जी प्रसिद्धी मिळाली ती प्रसिद्धी अशा प्रकारे वक्तव्य करून ते कमी करतात. बघा, जे वास्तविकता आहे ते मांडलेली आहे राहुल गांधीजी. मी तुम्हाला सांगितलं की हे वक्तव्य का केलं, की भाजप सांगतो की राहुल गांधींनी माफी मागावी, मोदी चोर आहे. नरेंद्र नीरव मोदी आणि ललित मोदी चोर नाही आहेत, डाकू नाही आहेत, आणि त्याच्यासाठी राहुल गांधींनी माफी मागावी असं म्हणत असतील तर बिलकुल राहुल गांधी माफी मागणार नाही. सावरकरांबद्दलचं जे वक्तव्य आहे त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची जी गळचेपी होईल, कारण की प्रत्येक गावखेड्यामध्ये सावरकरांचा आजही पूजा आणि सन्मान आहे, तर त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेसची गोची होणार महाराष्ट्रामध्ये. आम्ही कुठल्या सावरकर बद्दल राहुलजी बोलले तर त्याचं कोणाला समजत नसेल तर आम्हाला काम आहे. कॉमन विनियम प्रोग्राम जो होता महाविकास आघाडीचा आणि तुम्ही सुद्धा तीन पक्ष एकत्र आहे, तर कॉमन विनियम प्रोग्राम अंतर्गत सावरकर हा विषय कसा आहे तुमच्या संदर्भात? हे बघा, कॉमन विनियम प्रोग्राम मध्ये सावरकर हा विषयच नव्हता. आम्ही सर्वधर्म समभावाचं आहे, आम्ही पुरस्कार करतो आम्ही, हे सगळ्यांनाच माहिती आहे.
आम्ही कुठल्याही धर्माचा कुठल्याही व्यक्तीचा आम्ही द्वेष करणार नाही ही भूमिका काँग्रेसची आहे. आणि एवढे वर्ष या देशाला काँग्रेसने मोठं केलं, या देशातल्या सगळ्या जाती धर्माला सोबत घेऊन चालले, तर त्याच्यात चुकीचं काय? मी म्हणालो ना त्या लेवलवर ती चर्चा करतील. मी सांगितलं जी भूमिका काँग्रेस पक्षाची ती भूमिका मी मांडली. पण नानाभाऊ आपण इतिहासामध्ये हे वाचलेलं आहे की स्वातंत्र्यवर सावरकरांनी देशासाठी बलिदान दिलं किंवा मोठं काम केलेलं आहे. राहुल गांधी सावरकरांचा तिरस्कार का करतात? सावरकरांना टीका काय करतात? राहुल गांधीजींनी आपल्या मीडिया समोर सावरकरांच्या बद्दलचं जे मत मांडलेलं आहे ते तुम्हाला पेपर्स दाखवलेलं आहे. त्याच्यावर वारंवार मी आपण प्रश्न उपस्थित करावं असं मला वाटत. मनमोहन सिंग असं म्हणाले होते सावरकरांवर ते फार टीका करून किंवा सावरकरांचा द्वेष करून चालणार नाही. इंदिरा गांधीने सुद्धा पोस्टल तिकीट हे सावरकरांवर काढलं होतं. मग असं असताना राहुल गांधी वेगळी भूमिका का घेत आहेत? प्रका अत्रेचं थोडंसं आपण वाचन केलं पाहिजे. प्रका अत्रे सुद्धा एक बुद्धिजीवी आणि स्वातंत्र्य सेनानी होते. त्यांचाही विचार आपण ऐकून घ्या. पण यामुळे राजकीय नुकसान होत आहे. काँग्रेसने विचाराची कधीही तोडजोड केलेली नाही. काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. देशासाठी आणि देशाच्या सगळ्या जाती धर्मासाठी काँग्रेसची लढाई सततने राहिलेली आहे. देशाच्या संविधानिक व्यवस्थेसाठी कधीही तोडजोड काँग्रेस करणार नाही ही भूमिका काँग्रेसची आहे. या वक्तव्यांमुळे भविष्यात निवडणुकीला एकत्र समोर जाताना तुम्हाला असं वाटत नाही का प्रचारामध्ये? किंवा मला मी तुम्हाला सुरुवातीला आम्ही सांगितलं की विपरीत परिस्थितीत आम्ही एकत्रित आलेलो होतो. पहाटेचं सरकार जे झालं त्याच्यानंतर जे काही घडामोडी झाल्या त्याच्यानंतर आम्ही आलो. काही आमचं काही पार्टनर म्हणून ती भूमिका नव्हती. त्यांचे विचार वेगळे आहेत, आमचे विचार वेगळे आहेत. आमचा विचार सर्वधर्मसमभावाचे, त्यांचा विचार वेगळा आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे